त्या काळ्या कृष्णाला हार करायचं आहे एवढी विनंती आहे तुझ्यावर अगं वेडी आहेस तू अगं या तुझ्या मुखावरील मात्र तुला वात्सल्य भाव अगं या वात्सल्य भावामुळे तुला कोणीही ओळखणार नाही माझ्या दरबारातील असतील तेवढे दागदागिने तुकडे लटके सर्व काही देऊन तुला एखाद्या रमणेश सारखं नटवून त्या गोकुळामध्ये पाठवतो अगं त्या गोकुळामधल्या कुणालाही संशय येणार नाही प्रधानजी मला महाराज पहाडा जाऊन आपल्या दरबारातील सर्व प्रकारचे कपडे लटके आणि दागदागिने सर्व काही द्यायला आणि नटून कपूर पाठवा तिला गोकुळाला